नमस्कार, मी सुनीता. सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत हिरव्या मुगाचे धिरडे, ज्याला घावणे सुद्धा म्हणतात. लहान मुलांच्या डब्यांना पटकन होणारा चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ आहे. तो करण्यासाठी मी काय तयारी केली आहे ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. अख्ख्या मुगाचे धिरडे करण्यासाठी मूग जे आहे म्हणजे आपले हिरवे मूग ते भिजण्यासाठी 5 ते 6 तास लागतात आणि मी ते भिजवून ठेवलेले आहे. जर का अशा प्रकारचे धिरडे अर्जंटमध्ये करायचे असतील आणि हिरवे मूग भिजलेले नसतील तर अशा वेळेस ज्या ठिकाणी आपण मटकी भिजलेली घेतो त्या दुकानामध्ये किंवा त्या मार्केटमध्ये, भाजी मार्केटमध्ये वगैरे जिथे उसळ मिळते तिथे अशी भिजवलेली हिरवी मूगसुद्धा मिळते. ती जर घरी आणली आणि त्यापासून जर धिरडे बनवले तर पटकन अशी पौष्टिक आणि चटकदार रेसिपी होऊ शकते. तर यासाठी मी घेतलेलं आहे पुढे हळद, ओवा, तीळ, मीठ, लसूण पाकळ्या आणि आल्याचा तुकडा, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम हे मूग जे आहे पाण्यामधून काढून घेतलेले आहे आणि आता आपण ते मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं पाणी घालून मी ते बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे दळून घ्यायचंय. जेव्हा आपण त्याला हात लावतो ते पूर्ण प्लेन वाटलं पाहिजे. तर अशाच पद्धतीने मी राहिलेले जे मूग आहे ते पण आधी दळून घेते. अशा पद्धतीने सर्व मूग जे आहे ते दळून घेतलेले आहे आणि आता आपण मिरची दळून घेणार आहोत. त्यासाठी मी 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट आहे त्यामुळे कमी घेतलेले आहे आणि लहान मुलांना खायचं त्यामुळे कमी घेतलेले आहे. जर मोठ्यांना थोडंसं टेस्टी किंवा तिखट आवडत असेल तर मिरच्या अजून वाढवू शकतो. त्यानंतर घेतलेले आहे लसूण पाकळ्या, आल्याचे 3 ते 4 तुकडे, कोथिंबीर, सर्व मिश्रण आपण दळून घेणार आहोत. अगदी थोडंसं पाणी घालून मी ते दळून घेतलेलं आहे अशा पद्धतीने आणि ते आता आपण ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. ते आता ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी आपण जसं डोशाला वगैरे बनवतो ते थोडंसं पातळ असतं, पण त्यापेक्षा थोडंसं घट्टसर आपण पकडायचं आहे. जास्ती पण घट्ट नाही करायचं आहे ते. म्हणजे जेव्हा चमच्यामध्ये असं पकडू तर अगदी सहजरित्या ते खाली पडलं पाहिजे अशा हिशोबाने कन्सिस्टन्सी पकडायची. आता यामध्ये आपण तीळ घालून घेणार आहोत, थोडासा ओवा, हळदीने छान रंग येतो कारण मूग हे हिरव्या कलरचे असतात आणि त्यामध्ये असा पिवळा कलर म्हणजे आपली हळद घातली की त्याचा रंग पण छान दिसतो. आणि घालायची कोथिंबीर. हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत. आता मुगाच्या धिरड्यांसाठीचं हे जे काही बॅटर आहे ते तयार आहे. आता आपण ते करायला घेऊया. धिरडे बनवण्यासाठी मी नॉनस्टिक पॅनचा वापर करते. या ठिकाणी लोखंडी तव्याचा पण वापर करता येऊ शकतो. यावर असं तेल घालून घ्यायचं आहे आणि ते सगळीकडे पसरून घ्यायचं आहे असं. आणि डोसे घालतो त्या पद्धतीने हे पीठ जे आहे असं घालून घ्यायचं. आणि झाकण ठेवून ते छान खरपूस भाजून घ्यायचंय.
आता झाला आहे की नाही ते बघूया आणि पलटून घेऊया त्याला. आता छान दोनही बाजूने ते खरपूस भाजून घ्यायचंय. अशा प्रकारचे अख्खे मुगाचे धिरडे करत असताना आपण त्यामध्ये कांदा, टोमॅटोचा पण वापर करू शकतो किंवा किसलेलं गाजर, बीट जे मुलं अशा पद्धतीने खात नाही तर मग ते आपण धिरड्यांमध्ये वगैरे घालून आणि ते खायला देऊ शकतो. आणि अशाच पद्धतीने बाकीचे धिरडे पण मी बनवून घेणार आहे. मस्त गरमागरम हिरव्या मुगाचे पौष्टिक धिरडे तयार आहे. ते अशा प्रकारे दह्याबरोबर किंवा खोबऱ्याच्या हिरव्या चटणीबरोबर छान लागतात. अशा प्रकारची रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकनचं बटनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे माझे येणारे नवनवीन व्हिडिओज त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळीच मिळून जाईल. चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट पौष्टिक अशा रेसिपीसोबत.